या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाची बातमी। आषाढी एकादशीच्या रात्री कणकवली कलमट मधले शेखर राणे आणि त्यांची बाल गगन बावड्यातून कणकवलीक जाय होते। करूळ घाटाच्या वळणार शेखर यांच्या गाडीचो ताबो सुटलो आणि कार खोल दरीत कोसळली। त्यांच्या मदतीक 5 देवमाणसा धावा नेली, त्याच्यामुळे त्यांचा जीव वाचलो। त्याचा झाला असा, कारच्या पाठीमागसून येणाऱ्या गाडीवाल्यांका या दिसला, त्यांच्यानी पोलिसांका कळयला। थैसर ड्युटीर असणारे राहुल तळसकर हे पोलीस आपली गाडी घेऊन अपघात झालो थै पोहोचले। दरीतून मदतीची हाक ऐका होती। एकतर काळोख होतो, त्यात मरणाचो पाऊस वतावतो। दर्यात उतराक राजूही त्यांच्याकडे नव्हतो। फक्त बॅटरी घेऊन पोलीस राहुल तळसकर हे पहिले दरीत उतरले। घाटात थांबलेले ट्रक चालक तुकाराम कोकरे, शिवाजी गायकवाड, अभिमन्यू पाताडे, तेजस जमदाडे त्यांच्या पाठीमागसून खाली उतरले। स्वतःचो जीव धोक्यात टाकून ह्या 5 जणांनी त्या घोवा बायलेचो जीव वाचयलो। विठ्ठलाच्या रूपातच हे 5 जण त्यांच्या मदतीक धावा नेले। सगळे जिची वाट बघी होते ती वंदे भारत ट्रेन कणकवली गेली। आधीपासूनच कणकवलीकर स्वागताक तयार होते। वंदे भारत कणकवलीत थांबता जोरदार स्वागत केल्याने
मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। मेसर सुजय मसाले, एमबी गावडे। आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम फूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, हिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ। मोबाईल 8275 53 80 99। सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। आषाढी एकादशीच्या निमित्तान कोकणातील प्रति पंढरपूर सावंतवाडीचा विठ्ठल मंदिर हरिनामान दुमदुमला। फाटे, काकडा, महाआरती, दुग्धाभिषेक करून विठ्ठल भक्तांच्या डोळ्यांचा पारणा फिटला। मानकरी डॉक्टर प्रवीण मसूरकर दाम्पत्याच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची महापूजा पार पडली।
कोलझरीक 17 गावासाठी असलेलो गोरवांचो दवाखानो शेवटची घटका मोजता। या दवाखान्याच्या छपरावरती वानरांनी उडीये मारून छपराचे पत्रे फोडल्याने उन्हाळो सपान पावसाळो सुरू झालो तरी संबंधित विभागाक याची जाग येना नाही। दुरुस्तीची मागणी करून सुद्धा निजेत असलेलो संबंधित विभाग याची दाद केव्हा घेतलो असा लोक विचारतात। तसाच गोरवांचो जर ह्यो दवाखानो असलो तर या दवाखान्यात लोक येतात, तसाच या दवाखान्यात कामगार असतात। याचो सरकारान विचार करूचो आणि बेगिना दुरुस्ती करूची अशी मागणी होता। आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार। दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठासा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू। 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत करीत शिक्षण पूर्ण करूची संधी, माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका, सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड। दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून एका वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी। आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर, नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा। मगे वाट कसली बघतासात, या संधीचो फायदो घ्या। आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ सावंतवाडी, किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी। संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49। काय असा प्रत्येकाक विठ्ठल वेगवेगळ्या रूपात गावता, जेची जशी नजर तेका तो तसो दिसता। कलाकारांका तो कलेत दिसता। सिंधुदुर्गच्या कलाकारांनी अशाच वेगवेगळ्या रूपातलो विठ्ठल साकारल्याने कुडाळातल्या सरंबळ गावच्या केदार टेमकर ह्या झिलान विठ्ठलाक आवडणाऱ्या तुळशी पत्रार विठ्ठलाचा रूप साकारलाय। ये ग विठा
मालवणातला चिडू श्रेया चांदरकरान धाग्यापासून विठ्ठल साकारलो. शोभे तु श्री हरी निर्गुणाचा निराकार शोभे तु श्री हरी. अक्षय मेस्त्रीं चिपळीत विठ्ठल रुक्मिणीचा चित्र साकारला. देवाजीच्या दारी आज रंगला भंग देवाजीच्या दारी आज रंगला भंग टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग देवाजीच्या दारी आज रंगला भंग देवाजीच्या दारी आज रंगला भंग. दरबारी आले रंक आणि राव दरबारी आले रंक आणि राव सारे करूप नाही भेदभाव सारे करूप नाही भेदभाव गाऊ नाचू सारे होऊन निसंग गाऊ नाचू सारे होऊन निसंग देवाजीच्या दारी आज रंगला भंग देवाजीच्या दारी आज रंगला भंग. जनसेवे पायी काया झिजवावी काया नेरूर गावच्या हर्षद मेस्त्री तांदळापासून विठ्ठलाची प्रतिकृती रेखाटली. असा प्रत्येक कलाकारान वेगवेगळ्या रूपात विठ्ठलाक नमन केला. मे महिनो सोपलो की कोकणातल्या पोरांचो लक्ष असता तो मोठ्या पावसाकडे.
या पावसात व्हाळाचा पाणी न्हैक जाता आणि न्हैचे मासे व्हाळाक आणि कुणग्याकनी येतात आणि मासे चढले ही खबर जेव्हा गावभर जाता त्याच्यानंतर शेळीत व्हाळात गावातल्या पुलांनी मासे धरूक घे गर्दी जाता। बघूयात आमचे उपसंपादक भगवान शेलटे यांचो खास रिपोर्ट। यंदा पावसान खूपच उशीर केला आणि इलो तो काही नेटान लागाक नाही। मागच्या 2-4 दिवसात पडलेल्या पावसान मात्र व्हाळ भावाक लागले आणि रात्रीचे मासे चढले। एकदा मासे चढले ह्या जेव्हा कळला तेव्हा जो तो शेणी, आके आणि दांडके घेऊन मासे मारूक सुटलो। चढणीच्या माशात जास्त खवळेच गावतात, रात्री मात्र निरनिराळे मासे गावतात। त्यात काडिये, वाळय, ठिगूर, दांडकळ हे मासे जास्त गावतात। मासे धरूक पोरांची घे गर्दी असता, जेंका धरूक नाहीयेत ते बघत बसतात। जे धरतात ते सगळे मासे खाततच असाय नाही, बरेच आवड म्हणाने धरूक जातात। जेंका खाऊचे नसतात ते सगळ्यांका वाटत सुटतात। बाकी काय आसान देत, ज्या दिवसात मासे चढतात त्या दिवसात गावचा वातावरण मात्र निराळच असता, ह्या तितक्याच खरा। बघूयात हे मासे धरतात तरी कसे। असे महत्वाचे बातम्या आम्ही तुमका देतलोच। परत भेटाया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन। तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। धन्यवाद। या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव